तुम्ही म्हणाल की हे काय आता नवीनच, या वयात खेळ कसली बसली आहेस, पण खेळणं खूप महत्वाचं असतं प्रत्येक वयासाठी. खेळण्यातनं आनंद भेटतो, प्रेरणा भेटते आणि आपला उत्साह टिकून ठेवण्यासाठी खेळ खूप महत्वाची भूमिका बजावत असतात. म्हणून प्रत्येक वयामध्ये प्रत्येक व्यक्तीने खेळायलाच हवं. आणि महत्वाचं म्हणजे की वेगवेगळ्या खेळांमधनं वेगवेगळ्या प्रकारचे व्यायामही होत असतात, त्यातून आपल्याला शारीरिक स्वास्थ्य राखणंही सोयीचे जातं. म्हणून आपण खेळायला हवं. जसं प्रत्येकाने खेळणं महत्वाचं असतं, तसंच लहान मुलांच्या वयामध्ये खेळाचं एक विशेष महत्व असतं. चला तर मग आज आपण या लहान मुलांना वेगवेगळे खेळ कसे शिकवायचे, त्यातनं त्यांना आनंद घ्यायला कसा शिकवायचा आणि सोबतच त्यांचा व्यायाम कसा होईल याचाही आपण विचार करून काही खेळ शिकणार आहोत. यामध्ये बऱ्यापैकी खेळ आपण पारंपरिक बघणार आहोत की जे खेळ आपणही आपल्या लहानपणी खेळलो आहोत, तर त्याच खेळांची नव्याने ओळख आपण विद्यार्थ्यांना करून देऊयात आणि त्यातून आनंद घेण्याची संधी त्यांना देऊयात. विद्यार्थ्यांना खेळ खेळायला कसे द्यायचे, तर छोट्या छोट्या खेळांपासून आपण खेळायला सुरुवात करू शकतो की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आनंद भेटेल व त्यांची शारीरिक हालचाल होऊन व्यायाम होईल. त्याचा फायदा म्हणजे विद्यार्थ्यांचे स्नायूंचा विकास होण्यासाठी मदत होते. तर हे छोटे छोटे खेळ कोणते असू शकतात, हे कृती संचामध्ये दिलेले आहे. जसे की बॉलच्या मागे पळणं असेल, छोट्या छोट्या उड्या मारणं असेल, हे खेळ मुलांना खेळायला दिल्याने त्यांना आनंद येतो, मजा येते आणि सोबतच व्यायामही होतो. हे सर्व फायदे तर खेळाचे आहेतच, याबरोबरच विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी खेळ ही खूप महत्वाची भूमिका बजावत असते. म्हणजे मुलं लहान असताना घरात खेळत असतात, एकटे खेळत असतात किंवा आपल्या पालकांसोबत आणि घरातल्या लहान मुलांसोबत खेळत असतात. तर यातून जसजसे विद्यार्थी मोठे मोठे होतात, त्यांचं जग वाढायला लागतं, त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या लोकांचं प्रमाण वाढायला लागतं. तर यामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या लोकांना समजून घेणं, त्यांच्याशी समन्वय साधणं हे जमणं आवश्यक असतं. याला सामाजिक विकास असे म्हणतात. आणि विद्यार्थ्याचा सामाजिक विकास हा सगळ्यात चांगला घडतो तो खेळांच्या माध्यमातून. कारण जेव्हा विद्यार्थी गटात खेळायला एकत्र येतात, तेव्हा गटाचे काही नियम असतात, त्या नियमांप्रमाणे आपण खेळायचं असतं, गटातील इतर व्यक्तींना सामावून घ्यायचं असतं, त्यांचा नंबर होईपर्यंत आपण थांबायचं असतं, या सर्व छोट्या छोट्या गोष्टी विद्यार्थ्यांना समजायला लागतात. त्यासोबतच खेळत असताना जर कोणी पडलं, जर दुखापत झाली, तर त्याला मलमपट्टी करायची असते, तो शांत होईपर्यंत खेळ थांबवायचा असतो आणि आपण त्याला मदत करायची असते, ही भावनाही मुलांमध्ये वाढीस लागते. यासाठी खेळ हे खूप महत्वाचं साधन आहे. यातून विद्यार्थ्यांना हेही समजायला मदत होते की समाजामध्ये वावरत असताना समाजाचे काही नियम असतात, त्यांचं पालन करायचं असतं आणि ते पालन करायला ते ह्या खेळाच्या गटातून शिकत असतात. चला तर मग हे सगळे खेळ पालक म्हणून आपण अगोदर समजून घेऊयात आणि आपल्या विद्यार्थ्यांसोबत, आपल्या मुलांसोबत हे खेळ खेळूयात. तुम्ही जर घरी असाल, घरी मुलं नसतील, गट नसेल, तर तुम्ही जिथे राहता त्या परिसरात जर लहान मुलं असतील, समवयस्कर मुलं असतील, तर त्यांचा गट बनवा, त्यांना एकत्र करा आणि या सर्व विद्यार्थ्यांसोबत खेळा. म्हणजे मुलाला मजाही येईल खेळताना, एक गटही भेटेल व त्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदतही होईल. चला तर मग आजच्या कृती संचामध्ये दिलेले खेळ समजून घ्या आणि ते आपल्या मुलासोबत नक्की खेळा.